आज अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय आणि याचाच आनंद आपल्याला संपूर्ण देशभरात पाहायला मिळतोय. आपण सध्या नाशिकच्या प्रसिद्ध आणि ऐतिहासिक अशा काळाराम मंदिरात आहोत आणि या ठिकाणी आपण दृश्यांमध्ये बघतोय की काळाराम मंदिरात देखील या सोहळ्याच्या निमित्ताने आकर्षक अशी सजावट करण्यात आली. प्रभू श्रीरामांना आकर्षक फुलांची अशी आरस लावण्यात आली. त्याचप्रमाणे आपण जर या ठिकाणी दृश्यांमध्ये बघितलं तर हे द्राक्षांची ही जी आरास या ठिकाणी करण्यात आलेली आहे, यंदाच्या हंगामातील पहिली जे द्राक्षवान आहे त्या द्राक्षवानांचं ही आरास या आपल्याला प्रभू श्रीरामांच्या मंदिराला या ठिकाणी दिसतेत. त्याचप्रमाणे दुसरीकडे आपण हे दृश्य या ठिकाणी बघतोय की सकाळपासूनच काळारामाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. देशभरातून आलेले भाविक जे आहेत ते काळारामाच्या चरणी नतमस्तक होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. प्रभू श्रीरामांचा गजर मंदिरामध्ये सुरू आहे. सकाळपासूनच भाविकांनी रामाच्या दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी केली आणि एकूणच एक प्रकारचा उत्साह आणि आनंद देखील या संपूर्ण भाविकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आज देशामध्ये भव्य असा हा धार्मिक सोहळा होतोय आणि त्यानिमित्ताने नाशिकच्या काळाराम मंदिराचं देखील एक अनोखं नातं आहे. काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या मंदिरात येऊन गेले होते आणि या मंदिरापासूनच नरेंद्र मोदींनी आपला अनुष्ठानाचा जो सोहळा अनुष्ठान जे आहे ते सुरू केलं होतं आणि आज नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत येथे रामाच्या मूर्तींची प्रतिष्ठापना होईल आणि त्याच निमित्ताने नाशिकच्या काळाराम मंदिरात देखील आपल्याला भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन प्रसादसह मी चैतन्य गायकवाड, TV9 मराठी, नाशिक. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.